दिवाळीच्या सुट्टीचा आनंद एसटी प्रवाशांना घेता यावा यासाठी पुण्याहून अमरावतीसाठी अतिरिक्त बसेसचं नियोजन एसटी महामंडळानं केलं आहे। पुण्याहून अमरावतीसाठी 27 ते 31 ऑक्टोबर आणि अमरावतीहून जाण्यासाठी 3 ते 10 नोव्हेंबर दरम्यान 50 अतिरिक्त बसेस म्हणजे 100 फेऱ्या होणार आहेत। पुण्याला शिकणारे विद्यार्थी आणि चाकरमानी देखील दिवाळीसाठी घरी परततात। यामुळे खासगी बस चालक याचा फायदा घेऊन तिकिटांचे दर दुप्पट ते तिप्पट करतात। यामुळे प्रवाशांना सुविधा देण्यासाठी दरवर्षी एसटी महामंडळातर्फे पुणे या मार्गावर अतिरिक्त बसेस सोडल्या जातात। गेल्या वर्षी या मार्गावर 45 अतिरिक्त बसेस सोडण्यात आल्या होत्या। यंदा मात्र प्रवाशांची मागणी पाहता यात आणखी 5 बसेसची भर घालण्यात आली आहे। पुण्यातील कंटोनमेंट बोर्ड मैदान खडकी इथून 27 ते 31 ऑक्टोबर दरम्यान अमरावतीसाठी बसेस रवाना होतील, तर अमरावतीतून 3 ते 10 नोव्हेंबर पर्यंत पुण्यासाठी 50 बसेस सोडल्या जातील। या व्यतिरिक्त यवतमाळ, अकोला, वर्धा, चंद्रपूर, वाशिम या ठिकाणी देखील प्रवाशांची संख्या पाहून अतिरिक्त बसेस सोडल्या जातील। यासाठी ऑनलाईन आरक्षणाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे। आतापर्यंत 21 बसेसचं पुण्यातून अमरावतीसाठी बुकिंग करण्यात आलंय। यामुळे प्रवाशांनी ऑनलाईन आरक्षण करण्याचं आवाहन विभाग नियंत्रक निलेश बेलसरे यांनी केलंय।